प्रदीप दादा, रंगपंढरीच्या वारीमध्ये तुझं स्वागत आहे. तू गेले अनेक वर्ष रंगभूमीशी निगडीत आहेस, काम करतो आहेस आणि फक्त लेखन दिग्दर्शन नाही तर संगीत, प्रकाश योजना या सगळ्याच माध्यमातून तू जोडला गेलेला आहेस आणि एकाग्रतेने प्रायोगिक रंगभूमी करतोयस, अनेक नवीन कलाकार घडवलेस. तर तुझा हा सगळा जो सर्वांगीण अनुभव आहे, एक तुझं मनन चिंतन आहे, या सगळ्याचा फायदा जगभरात थिएटर करणाऱ्यांना, रंगकर्मींना व्हावा म्हणून आज तुला इथे बोलवलंय आणि ते याचं प्रयोजन आहे की तुझं जे ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं, त्यांना त्याच्यातनं काहीतरी मिळत राहावं. तर ह्या सगळ्या प्रवासाविषयी ऐकायचे आणि काही यात सगळ्या प्रोसेसविषयी पण प्रश्न विचारायचे आहेत मला. पण तत्पूर्वी फार कमी जणांना माहिती आहे की तू MBBS डॉक्टर अशी पदवी घेऊन मग ती बाजूला ठेवून कलेकडे वळलास. तर एक उत्सुकता म्हणून मला विचारायचं की हे कसं झालं, काय झालं? म्हणजे ऍक्च्युली ती बाजूला सारून मी कलेकडे वळलो वगैरे असं काही नाही. मी कलेबरोबर सातत्याने होतो. खूप लहानपणापासून आधी मी संगीतात जास्त काम करायचो. म्हणजे मी गायचो, मी अजूनही गातो, पण तेव्हा गाणारा म्हणूनच प्रसिद्ध होतो. आणि मग शाळेला रिप्रेझेंट करणं, कॉलेजला रिप्रेझेंट करणं, मग गाण्यामुळेच नाटकामध्ये संधी मिळणं, नाटकाची ओळख होणं, आणि मग हे पण काहीतरी आहे जे आपल्याला मोहित करतं आहे, तिकडे जाऊया आपण असं वाटायला लागणं, हे सगळं चालूच होतं. म्हणजे आणि त्या दरम्यान आपण 12वीत जातो, मग पास होतो, मग त्याच्यात चांगले मार्क्स, आपल्याला तेही आवडत असतं, मार्क्स मिळतात, ॲडमिशन मिळते, आपण ते सगळं करतो. तर ते करता करता मी त्या ट्रान्झिशनच्या फेजमधला आहे. म्हणजे मेडिकल प्रोफेशन हे म्हणजे डॉक्टर हा देवासारखा जेव्हा वाटायचा लोकांना, तिथून तो मातीचा माणूस होण्याची जी प्रक्रिया आहे की जो पैशाच्या मागे लागणारा असा आपल्याला आता दिसतो असा, की त्यालाही स्टेटस आहे, त्याला त्या गाड्या सांभाळायच्या असतात, त्याला ते सगळं. तर ते जे ट्रान्झिशन आहे त्या फेजमध्ये मी डॉक्टर झालो. आणि मग मला लक्षात आलं की हे आपल्याला नको, म्हणजे आपल्याला इकडे नाही जायचं. आणि मग तिकडे जायचं नसेल तर जी वाट होती त्याच्यामध्ये मला माझ्या कलांना वेळ नसता तिथं आला. तर नोकरी करायची म्हटली किंवा कुठे काही असं गव्हर्नमेंट सर्व्हिस म्हणा किंवा काही, त्याच्यातही बरेच म्हणजे मिथिफिकेशन त्याच तेव्हा होतंच. पण ते सगळं नको आहे असं लक्षात आलं आणि म्हणून ते अवेलेबल असूनही घेतलं नाही, इतकंच आहे. ते बाजूला सारलं असं नाही. आपण किती बाजूला सारलं तरी आत्ता अजून लोक मला ट्रीटमेंट विचारतात, सेकंड ओपिनियन घेतात, काहीतरी होतच असतं. ही तर झाली पेशंटची ट्रीटमेंट, पण त्याहीपेक्षा तुझी स्पेशालिटी अशी आहे की नव्याने काही करू पाहणाऱ्या कलाकारांना, मग तो अभिनेता असेल, त्याला प्रकाश योजना करायची असेल, लिहायचं असेल, त्याला उभं करण्याविषयीची तुझी जी एक भूमिका आहे आणि ते तू करताना जाणीवपूर्वक व्यावसायिक रंगभूमी टाळलीस. तर ही काय प्रेरणा होती किंवा ह्यामागे एक भूमिका काय आहे? ॲक्च्युली 2-3 गोष्टी आहेत. एकतर आधीच्या माझ्या प्रवासामध्ये म्युझिकमध्ये सुद्धा माझं कुठल्या गुरूंशी फारसं पटायचं नाही, कारण मला साचले पण यायला लागलं की आवडत नाही. आता हा माझा दुर्गुणही म्हणता येईल, म्हणजे पण तो आपण कुठेतरी चांगल्या पद्धतीने वापरतोय, तो चॅनलाइज झाला असं म्हणू आपण. पण साचले पण आवडत नाही याचा अर्थ मी जेव्हा नाटक पाहत होतो त्यावेळेला तेच कलाकार त्याच पद्धतीने त्याच साच्यातली नाटकं सादर करतायत आणि ती अत्यंत फेमस होत आहेत असंही मी बघत होतो. म्हणजे पार्ल्याला दीनानाथ मंगेशकर सुरू झाल्यानंतर प्रदीप पटवर्धन माझा मित्र असल्यामुळे मोरूची मावशीचे 163 प्रयोग मी बघितले. 163 झालेले. हां, तर मी तेच बघितलंय अनेकदा. पण ते बघत असताना आपल्याला काय होतंय आणि त्या सगळ्या परंपरेमध्ये एक साचलेपण आहे. ते साचलेपण कसं ब्रेक होईल, त्याच पद्धतीची माणसं येऊन त्याच पद्धतीची भाषा बोलतायत, ह्या सगळ्यामध्ये कसं काय छेदलं जात आहे. तर मग एक सदाशिव अमरापूरकर पटकन समोर येतात, मग कोणतरी अजून उदय म्हैसकर येतात, मग असं, आणि ते काहीतरी सरप्राईज एलिमेंट त्याच्यामध्ये आणतात. तर ती काहीतरी एक वेगळी ऊर्जा आहे, वेगळं जगणं, वेगळ्या पद्धतीने त्या सगळ्याला सामोरं जाणं आहे. हे यायला हवं, आणि हे यायला हवं असेल तर अधिकाधिक माणसं याच्यामध्ये समाविष्ट व्हायला हवी. ज्या पद्धतीचं प्रशिक्षण
उपलब्ध असेल किंवा ज्या पद्धतीचे चॅनल्स उपलब्ध आहेत. मग चॅनल्स काय, तर मला नाटकात काम करायचं आहे म्हणून आपण दिग्दर्शकांकडे जायचं, काहीतरी मिनतवाऱ्या करायच्या, त्यांना जर वाटलं तर ते आपल्याला नाटकात घेणार, किंवा आपण कुठेतरी चमत्कार करून दाखवला असेल तर आपल्याला नाटकात घेणार, म्हणजे कुठेतरी मेडल मिळालं, काहीतरी झालं. हे सगळं चक्र भेदलं पाहिजे, तर मग नवीन माणसं आहेत. मग भेदायचा प्रयत्न केला. मग कुठेतरी PDAशी संपर्क आला. आम्ही 92 सालापासून त्यांची वर्कशॉप्स घेत आलो. तर ह्या वर्कशॉप्समध्ये कुठेही ही जी सगळी चक्र आहेत ती भेदण्याच्या दिशेने आपण काय काय करू शकतो, हे एक्सपेरिमेंटेशन जेव्हा सुरू झालं त्यावेळेला हे लक्षात आलं की ही नवीन नवीन माणसं आल्यामुळे काहीतरी फरक पडतोय. वेगळा विचार, वेगळी ऊर्जा, वेगळी सादरीकरणाची पद्धत, वेगळा अप्रोच त्या संबंध पद्धतीकडे बघण्याचा, हे यायला लागलं आहे आणि त्याची काहीतरी गंमत तयार होते आहे. आणि हे जेव्हा समोरून आपल्याला दिसायला लागतं की अरे आपण काहीतरी ऊर्जा दिली, ह्या व्यक्तीला आपण काहीतरी हे केलं आणि आता तो पुढे काहीतरी करत चाललाय आपलं, तर हे एनकरेजिंग असतं. आणि त्याच्यातून मग पुन्हा सुरू व्हायला लागतं की आपण हे करायला पाहिजे. असं होत गेलं आणि मग तो ट्रॅक चालू राहिला. मग त्या ट्रॅकवर अजून काहीतरी करता येत राहायला लागलं, काहीतरी सुचायला लागलं नवीन नवीन. पण माझा हा सातत्याने हे आहेच, म्हणजे डोक्यामध्ये सतत हे असतं की आपण प्रस्थापित ज्या सिस्टीम्स असतात त्या इतक्याही घट्ट होऊ द्यायच्या नाहीत की ज्याच्यामुळे नवीन येणंच बंद होईल, किंवा मग त्या बंद न होण्याच्या दृष्टीने आपल्याला त्या कशा मॅलिएबल ठेवता येतील, म्हणजे परमिएबिलिटी म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. ती परमिएबिलिटी कशी पॉसिबल आहे ह्या सगळ्यामध्ये, तर हे माझा सतत प्रयत्न असतो. आणि व्यावसायिक नाटकाबद्दल तू जर म्हणशील तर मला व्यावसायिक हा शब्द खटकतो. म्हणजे असं की ते धंदेवाईक आहे असं माझं मत आहे. आता जे आपण व्यावसायिक नाटक बघतो, मी माझ्या फॉर्मेटिव्ह एजेसमध्ये जे नाटक बघत होतो ते नाटक व्यावसायिक होतं आणि ते त्याच वेळेला एक वेगळ्या पद्धतीने काहीतरी म्हणू पाहत होतं. आणि आता बराचसा प्रयोग, म्हणजे त्यातला जो भाग आहे तो म्हणू पाहण्याचा भाग बऱ्यापैकी कॉम्प्रोमाइज होतो आणि तिकीटं, त्यांचे प्लॅन्स, त्यांचे आकडे, ह्या गोष्टीवर आपण बघत चाललो आहे. आणि ते सादरीकरणाची त्याच्यासाठी घेतली जाणारी वेळ असेल, त्या तांत्रिक गोष्टींना लागणारा वेळ असेल, ह्या सगळ्यावर इट इज ऑल कट ऑफ. इट इज ऑल नॉट इम्पॉर्टंट. व्हॉट इज इम्पॉर्टंट इज द प्रोडक्ट. पण मुळात मला हे तुला विचारायचंच आहे की प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांमध्ये काय ढोबळमानाने फरक आहे, किंवा तुझ्या दृष्टिकोनातून काय फरक आहे? आपल्याकडे आपण ज्याला व्यावसायिक म्हणतो ते, मला असं वाटतं की ते धंदेवाईक असा शब्द त्याला लावता येईल कदाचित. कारण ते कदाचित कधी कधी व्यावसायिक सफाईने केलेलं असतं तसं नाही, पण ते धंदेवाईक नक्की असतं. पण व्यावसायिक सफाईने प्रायोगिक नाटक बऱ्याचदा प्रायोगिक असूनही ते व्यावसायिक सफाईने केलं जातं. आणि आपल्याकडे प्रायोगिक म्हणजे काहीतरी कमी आहे असं मानलं जातं. तर हे सगळं तसं नाहीच आहे मुळात. हा फक्त कल बदलतो आपला. आपण कल कुठला घेतो आहोत, कुठल्या बाजूला आपण झुकलेले आहोत, हा मुद्दा आहे. म्हणजे चेतन दातार जेव्हा नाटक करायचा, किंवा आपण कोणीही करतो, आता मोहित टाकळकर करतो, तर हे नाटक असतं प्रायोगिक, पण ते व्यावसायिक सफाईनेच केलेलं असतं. आणि ह्या प्रायोगिक नाटकाला आपलं एक गणित असतं, त्याच्यातलं प्रॉफिटचं गणितही सांभाळावंच लागतं. त्या पद्धतीने त्यालाही व्यवसाय करावा लागतो एका पद्धतीने, राहण्यासाठी, तरण्यासाठी. पण आपल्याकडे जे व्यावसायिक नाटक म्हणून केलं जातं हे एक त्याचं टेम्पलेट आहे. ते अमुक पद्धतीचा सेट लागेल, तो अमुक पद्धतीने वाहून नेला जाईल. तर त्याचं एक धंद्याचं गणित आहे. आणि त्या धंद्याच्या गणितात बसणारं असं एक पठडीबाज नाटक जे आपण बघत आलो, म्हणजे माझी पिढी ते बघत आली, त्या नाटकावर आम्ही थ्राईव्ह झालो. आणि मग छबिलदास पण एका बाजूला होतं जे हे सगळं स्ट्रक्चर नाकारत होतं. आणि हे स्ट्रक्चर नाकारूनही नाटक होऊ शकतं आणि ते आपल्याला भावत राहू शकतं. आणि त्या नाटकामध्ये जास्त ताकद आहे, जी नाटकाची म्हणून जी ताकद आहे की सगळं काहीही नसताना ते सगळं आहे. म्हणजे
थिएटर इज अ मीडियम ऑफ अब्सेन्स असं जे म्हटलं जातं तर काही त्या भिंती नाही आहेत, त्या खिडक्या नाही आहेत, ते दार नाही आणि तरी सुद्धा घर उभं राहतंय असं जेव्हा आम्ही समोर बघायला लागलो आमच्या फॉर्मेटिव्ह वयामध्ये, त्यावेळेला मग ते त्याला प्रायोगिक म्हणत होते म्हणून आम्ही त्याला प्रायोगिक म्हणत राहिलो असा मुद्दा आहे आणि ते आपण म्हणत आलो आहे फक्त. पण मला असं नाही वाटत, म्हणजे व्यावसायिक दोन्ही नाटकं असतात, म्हणजे धंदेवाईक नाटकालाही व्यवसाय करावा लागतो, प्रायोगिक नाटकालाही व्यवसाय करावा लागतो. फक्त गणित असं बांधलेलं असतं की मला प्रयोगावर फोकस करायचा आहे, मला ह्याच्यामध्ये काही प्रत्येक माझी जी प्रेरणा असेल, म्हणजे ज्याला आपण नॉन निगोशिएबल्स असं म्हणतो, आपली काहीतरी मी ह्या गोष्टींवर कॉम्प्रोमाइज करणार नाही असं जे धरलेलं असतं ते धंदेवाईक नाटकात पैसा असं असू शकेल. हा फरक प्रायोगिक आणि व्यावसायिक. त्यामुळे व्यावसायिक नाटकांमध्ये प्रयोग होत नाहीत का ह्याच कारण? होतात आणि इनफॅक्ट तेव्हाही होत होते. म्हणजे विजयाबाईंची नाटकं ही त्या पद्धतीने ह्या चौकटीतच मांडली गेलेली नाटकं होती. असं काय मग त्यांनी खुर्च्या वगैरे ते अजून ॲब्सर्डिटीचे प्रयोग वगैरे केले. पण बॅरिस्टर असेल किंवा अशी जी नाटकं आपण बघत आलो, म्हणजे आम्ही जी बघत आलो ज्याच्यावर आम्हाला अभिनय काहीतरी वेगळा दिसायला, वाडाचिरीमध्ये, ही सगळी त्या चौकटीतच मांडलेली नाटकं आहेत. असं नाहीये की, पण म्हणजे आपण तेच म्हणत असतो ना की परंपरा एक चालू असते आणि ती आपण नाकारायची असली तरी ती स्वीकारून नाकारावी लागते असा मुद्दा आहे. तर आता त्याच स्ट्रक्चरला कवटाळत बसायचं हे कोणाला करायचं असेल त्यांनी करावं. पण आम्हाला असं वाटत राहिलं, आम्ही काही मोजकी मंडळी अशी असू की ज्यांना हे नको आहे, ह्या सगळ्या शिवायचं जे नाटक आहे ते आपण करूया. आम्ही पण दौरे भरपूरच केलेत, म्हणजे नाटकाचे दौरे काही होत नाहीत का प्रायोगिक नाटकाचे, तर होतातच. प्रायोगिक नाटकाचे दौरे हे आणखीन वेगळ्या पद्धतीने आणि जास्त चांगले, म्हणजे त्याच्यात एक बांधले पण असतं नाटकाचं जे असतं ते. पण त्याची वेगळी गंमत आहे आणि ती गंमत अनुभवण्यासाठी आपण दौरे करूया, वेगळ्या माणसांकडे जाऊन त्यांच्याबरोबर, म्हणजे त्याचं पर्पज वेगळा आहे. म्हणजे मी असं ऐकलं होतं की एक मोठे जे कलाकार आपल्याकडे की त्यांना पैशाची गरज असली की ते एक दौरा करून यायचे आणि मग त्यांना 1.5 लाख रुपये मिळायचे वगैरे असं काही. सो असं त्याचा हे नाही, हेतू हा नाही. त्यामुळे मग प्रयोग करायचा आहे आपल्याला आणि त्याच्यासाठी जे जे लागेल ते सगळं करायचं. आता मी दिग्दर्शनाकडे येते की एखाद्या व्यक्तीला समजा दिग्दर्शन करावं असं वाटतंय किंवा ते करू शकू असं वाटतंय, तर त्यांनी काय पाहायला पाहिजे की स्वतःमध्ये हे कुठले गुण त्याच्यामध्ये असायला हवेत किंवा असलेले कुठले गुण त्यांनी अधिक विकसित करायला हवेत? मला असं वाटतं की ह्या सगळ्याच्या मुळाशी पहिलं आहे ते काहीतरी म्हणायचं आहे, काहीतरी मांडायचं आहे लोकांसमोर. तर ते लेखकाच्याही मनात असतं मुळात, की लेखकाला काहीतरी म्हणायचं असतं, आजूबाजूला जे काही सगळं चाललेलं आहे त्याला रिॲक्ट व्हायचं असतं आणि म्हणून तो काहीतरी तो किंवा ती लिहितात. त्यांनी लिहिलेलं जे आहे ते आपण सादर करणार. म्हणजे आपण टिपिकल प्रवासामध्ये म्हणतो आहोत, एखाद्या एटिपिकल नाटकाच्या संदर्भामध्ये नुसती कॉन्सेप्ट आहे समजा, म्हणजे माझ्या मनामध्ये एक काहीतरी कॉन्सेप्ट आली किंवा कविता आहे, त्या कवितांचं कंपायलेशन घेऊन मला काहीतरी करायचं आहे. ह्या सगळ्याच्या मुळाशी मला केवळ सादर करायचं आहे हाचा मुद्दा नाही आहे, मला काहीतरी म्हणायचं आहे, मला आतून काहीतरी म्हणायचं आहे, व्यक्त व्हायचं आहे आणि ते अमुक पद्धतीनेच म्हणायचं आहे. तर ह्या 2 गोष्टी आहेत, म्हणजे मला काहीतरी म्हणायचं आहे, मांडायचं आहे लोकांसमोर आणि ते अमुक पद्धतीने मांडायचं आहे किंवा त्याची पद्धत पण मला रेग्युलेट करायची किंवा त्याच्यावर पण मला कंट्रोल हवा आहे. असं ज्या वेळेला असतं त्यावेळेला तुम्ही दिग्दर्शनाकडे जायला लागतं. म्हणजे मुळात हे असं वाटत असेल तरच तुम्हाला डिरेक्टर व्हावं असं वाटायला लागेल. कारण मला फक्त म्हणायचं आहे असं असेल तर तुम्ही कदाचित लिहून मोकळे व्हाल, पण तुम्हाला अमुक पद्धतीनेच म्हणायचं, अमुकच पद्धतीने, किंवा मला ती पद्धत पण महत्त्वाची वाटते कसं म्हणायचं आहे आणि त्या पद्धतीनुसार मला ती आयदर एक्सप्लोअर करायची किंवा ती एक्सप्लोअर करत करत मला ती ठाशीव करत त्या पद्धतीवर पण माझं नियंत्रण पाहिजे. असं जर असेल तर मग तुम्हाला ते मांडण्याच्या पद्धतीकडे जाणं, त्याच्यासाठी लागणारे रिसोर्सेस उपलब्ध असतात ते एकत्र आणणं, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मग इन्व्हॉल्व व्हावं लागेल.
म्हणून मग ते दुसऱ्या ज्या क्वालिटीची लोक आहेत त्यांना दिग्दर्शनाकडे जावं लागलं. म्हणजे हे मुळात अंतःप्रेरणेच्या लेवलवर झालं. बरोबर. मग पुढला मुद्दा असा आहे की तुम्ही तसं बघताय का जगाकडे. म्हणजे मला आता एखादी मुलगी सुंदर दिसली तर मी अप्रिशिएट केलं तर सुंदर दिसली, ह्याच्या पलीकडे काय नाही. ती का सुंदर आहे हे जर मी शोधायला लागलो की ती कशामुळे सुंदर मला वाटते आहे, तर मग ते प्रश्न पडण्याची प्रोसेस तुमची किती महत्वाची आहे. तुम्ही कसं बघताय, त्याच्या डायमेन्शन्स तुम्ही किती खोलात जाता, तुम्हाला आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचे संदर्भ हे किती खोलवर तुम्हाला शोधावेसे वाटतात, ही तुमची इन्स्टिंक्ट लेवलवरची जी गोष्ट आहे ही तुम्हाला सांगते की आपल्याला हे नाही हे व्हायचं आहे. म्हणजे त्या सौंदर्यावर तुम्ही जर बोलून थांबणार असाल तर तुम्ही ॲक्टर व्हाल, तुम्ही फोटोग्राफर व्हाल, तुम्ही काय जे काय असेल. पण तुम्ही दिग्दर्शक व्हायचं असेल तर ह्या अंतःप्रेरणांच्या लेवलवर तुम्हाला हा व्यवहार आपल्या आतमध्ये होतोय, मानसिक व्यवहार, हे अप्रिशिएट करता यायला पाहिजे. आणि जर तुम्हाला दिग्दर्शक व्हावं असं केवळ पॉवर पोझिशनमुळे वाटत असेल की दिग्दर्शक हा सर्वात पॉवरफुल असतो आणि म्हणून आपल्याला दिग्दर्शन करायचं आहे, तर मग तुम्हाला ह्या पद्धतीने बघता यायला हवं जगाकडे, ओव्हरऑलच घडत असलेल्या घटना, जे काही व्यवहार आहेत माणसांमधले. तर हे मला अगदी बेसिक, जे मुळाशी असलेली गोष्ट वाटते. कुठले गुण असायला पाहिजेत अपार्ट फ्रॉम की मला काहीतरी सांगावंसं वाटतंय, हे आलंच, हा मूळ आतला एक आवाज असला पाहिजे किंवा मला काही मांडायचं आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन कुठल्या गुणांना त्यांनी विकसित केलं किंवा कुठल्या कलांशी त्यांनी जोडलं असलं पाहिजे स्वतःला, त्याविषयी तू बोलावंस असं मला वाटतं. मला तर वाटतं की त्याच्याशिवाय सुटकाच नाही आहे असं. म्हणजे मला असं वाटतं की मला दिग्दर्शक म्हणून जर काही मी म्हणू पाहत असेल किंवा मांडू पाहत असेल तर मला त्याच्या 100 पद्धती आहेत हे मला माहिती पाहिजे. म्हणजे एक साधा प्रेम विचार मांडायचा असेल, प्रेमाबद्दल बोलायचं असेल कोणाशी, ते 1000 पद्धतीने बोलतायत आणि त्याच्या व्यक्त होण्याच्या अभिव्यक्तीच्या ह्या 1000 पद्धती आहेत हे मला कशातून समजतं, तर इतर सगळ्या कला व्यापारातून, कला व्यवहारातून आणि कलेच्या सगळ्या अभिव्यक्तीमधून, ज्या ज्या काही माझ्या आजूबाजूला कविता असतील, मग माझ्या संगीतातलं काही असेल, इतरांनी केलेल्या नाटकातलं काही असेल, इतरांनी केलेल्या चित्रपटांमधलं असेल, चित्रकलेतलं असेल, ह्या सगळ्यातून मला काय मिळतं आहे, काय बोललं जातं आहे, काय मांडलं जातं आहे आणि या प्रत्येक मांडणीचा माझ्यावर होत असलेला परिणाम काय आहे, हा सारखा अभ्यासाचा विषय तुमचा होऊन बसतो. इनफॅक्ट अभ्यासाचा चाळा म्हणू आपण. म्हणजे तो चाळा असतो आपला की कशाचंही काही, जसं लहान मूल स्वाभाविक कुतूहलातून प्रत्येक गोष्ट तोंडात घालत जातं सुरुवातीला, तसं हे प्रत्येक गोष्ट आपल्याला चाखून रवंथ करून ती सारखी तपासण्याचा एक चाळा लागायला पाहिजे. म्हणजे वाचनाचं इतकं काहीतरी झालं पाहिजे की आपण वडापावचा कागद पण वाचला पाहिजे असं मला वाटतं. कारण कशातून तुमच्याकडे काय येईल हे सांगतात. हां, म्हणजे कधीतरी वाचलेली एखादी ओळ तुम्हाला कधी आठवेल, तुमचं सबकॉन्शियस माइंड कधी तुम्हाला ते आणून देईल हे सांगू शकत नाही. आणि हे सगळं तुमचं भांडवल बनत जातं, तुम्ही जे आत घेतलेलं आहे. त्यामुळे हे भांडवल तुमचं आहे. तुम्हाला नाटकाला मिळणारं भांडवल हा मुद्दा नाहीच आहे. हे खरं भांडवल. नाटकाच्या प्रोसेस विषयी आता आपण थोडंसं विस्तृतपणे बोलूया. तर संहितेपासून सुरुवात होते. तर तुझ्या प्रोसेसमध्ये मी पाहिलंय की बरीचशी नाटकं ही तू स्वतः लिहितोस, काही जुनी नाटकं तू नव्याने बसवलीस किंवा काही अनुवादित करून घेतलीस किंवा केलीस. तर हे सगळं जरी असलं, ह्याच्यात वैविध्य जरी असलं, तरी मुळात संहिता निवडताना तुझे काय निकष असतात, काय तुला आकर्षित करतं ते की हे मला बसवावंसं वाटतंय, असं हा कॉल तू कधी घेतोस? पहिली गोष्ट ही की माझं मांडणं जे आहे, माझं म्हणणं जे आहे, मला काहीतरी म्हणू पाहायचं, म्हणजे म्हणू पाहतोय, काहीतरी मांडू पाहतोय, त्याच्याशी रेझोनेट होणारं ते असलं पाहिजे. दुसरं हे की मला माझा साचा तोडता आला पाहिजे. आणि तिसरं हे की माझ्या व्यवस्थेमधून ते मला प्रकट करता आलं पाहिजे, मला जी उपलब्ध व्यवस्था आहे त्याच्यातून. ह्याशिवाय मग असं असतं की त्या संहितेमध्ये, म्हणजे आता संहिता आपण एक
2 समजा शॉर्टलिस्ट केल्या की ही किंवा ही, तर मग मला त्याच्यामध्ये जे लिखाण ॲक्च्युअल आहे, म्हणजे प्रत्यक्ष लिहिलेले शब्द असतील, त्यांची रचना असेल, त्या नाटकाची रचना, त्याच्यातलं कॅरेक्टरायझेशन, तर हे कसं केलेलं आहे ह्याच्या तुलनेवर मी करतो. माझा सगळा ढाचा हा बराचसा रिअलिस्टिक पद्धतीने जाणार आहे. म्हणजे मी अजूनही ॲब्सर्डिटीकडे पुरेसा गेलेला नाही. पण मग मानवी संबंध एकमेकांशी असणारे, माणसांच्या संबंधातले गुंते, त्याच्यामध्ये वागणं, माणसांचं बिहेवियर, ह्या अंगाला जाणाऱ्या माझ्याकडून निवडल्या जातात बऱ्याच अंशी. आणि मग चौथ्या ह्याच्यामध्ये आपण त्याचं सौंदर्य स्थळं काय, त्याची त्या कंटेंटची, आतमध्ये काय सौंदर्य भरलेलं आहे त्याच्यात, ते आपण काय, त्याच्या किती प्रेमात आहोत, काय आहे. सो तो मुद्दा नंतर येतो. तर त्या स्क्रिप्टची ॲनाटॉमी म्हणू आपण, स्क्रिप्टची ॲनाटॉमी. तर एखादी स्क्रिप्ट तू निवडल्यानंतर त्याच्यात बदल करावेसे वाटले तर ते कुठल्या लेवलवर असतात? म्हणजे सादरीकरणासाठी करून घेतलेले ते बदल असतात का काही तात्विक असतात, भाषेचे असतात? आता तू जसं म्हणालीस तसं माझ्या स्क्रिप्टच्या बऱ्याचशा मी लिहिलेल्या आहेत, म्हणजे संहिता. पण मी माझ्या संहिता पण मोडतो, माझ्या संहिता पूर्णपणे बदलून टाकतो. तो अनुभवला आहेच ते, की अनेक गोष्टींना मी पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत राहतो आणि जिथे जिथे मला काहीतरी घर्षण जाणवेल तिथे मी म्हणतो की हे नको आहे किंवा हे हवं आहे किंवा हे बदलायला हवं आहे, आणि हे स्ट्रगल सतत चालू राहतं. पण मी दुसऱ्यांच्या केलेल्या संहिता अशा 2 आहेत. एक चेतन दातारची सावल्या आणि शिल्लक, म्हणजे सागर देशमुखने लिहिलेली. आता या दोन्ही संहिता जेव्हा मी केल्या त्यावेळेला त्या दोन्ही संहिता 2 अंकी नाटकांच्या होत्या आणि मी मात्र त्याचे दीर्घांक केले. म्हणजे मला एडिट करावं असं ऑब्व्हियसली एक पहिली गोष्ट जी जाणवली की ते पसरट आहे. सो मला जे मांडावंसं वाटतंय ते, आणि हे रेझोनेट तर होत आहे, पण मला इतक्या पसरटपणे ते मांडायचं नाही आहे, हा माझा कॉल होता. सो मी सागर देशमुख बरोबर माझं खूप भांडणच, म्हणजे भांडणाच्या लेव्हलवर चर्चा झाल्या. आणि मग असं असतं की मी तुला करून दाखवतो, मी बघतो. आणि थोडंसं काय होतं, लेखनाचं एक तंत्र माझ्याकडे थोडं मला अवगत असल्यामुळे मी काही गोष्टी स्वतः करून बघतो आणि मग त्या करून दाखवतो समोरच्याला, त्या लेखकाला, की हे बघ आता कसं वाटतंय. तर मग तो कन्व्हिन्स झाला. सर्वात शेवटी शिल्लकचा आम्ही सादर केलेला ड्राफ्ट हाच, म्हणजे तो सादर झाला आणि तो मी एडिट केलेला होता. पण संहिता ही एडिट करावी लागेल असं मला वाटतं प्रत्येक वेळेला, कारण लेखक हा आपल्या आपल्या पद्धतीने त्या संहितेला सामोरा जात असतो, आपल्या आपल्या पद्धतीने ते मांडत असतो. आणि दिग्दर्शकाकडे जेव्हा ती येते त्यावेळेला दिग्दर्शक म्हणून तुम्हाला ती मांडायची, म्हणजे ती व्हॅलिड करायची, त्याला एक काहीतरी खरं करायचं असतं तुम्हाला. त्या सगळ्याला तो जो सगळा व्यवहार आहे तो प्रेक्षकांकडे दृश्यात्मक लेवलवर होत असताना तो त्याच्यावर परत प्रश्न उभे राहिले तर त्याला काय अर्थ नाही. म्हणजे प्रश्न तत्वाचे उभे राहिले तर काही हरकत नाही, म्हणजे ते राहायला पाहिजेत, कारण त्याच्यासाठीच लिहिलेलं असतं. पण हे असं का केलंय, हे असं का लिहिलंय, हे सीन स्ट्रक्चर असं का आहे, असं जर बेसिक त्याच्या ॲनाटॉमी किंवा म्हणजे एकंदर स्ट्रक्चरविषयी जर मुद्दे यायला लागले तर ते आपल्याला मात्र थोडे पहिल्यांदा बघावे लागतात. आणि ते पहिल्यांदाच सापडतात असंही नाही. आपण जसजसे त्या प्रोसेसमध्ये जायला लागतो तसं नंतर आपल्याला लक्षात येतं की अरे हे आपल्याला फार पसरट वाटतंय, किंवा ह्याच्यामध्ये ही 4-5 गोष्टी ह्या रिपिटेशन आहेत, ह्या इथे यायलाच हव्या आहेत का. उदाहरणार्थ लेखक काय करतो की एक विषय असेल समजा की घरामध्ये चोरी झालेली आहे, तर त्या चोरीबद्दलचे काय, घरात 5 मेंबर्स असतील तर 5 पर्स्पेक्टिव्ह मांडण्याचा तो प्रयत्न करतो. आणि ते 5 ठिकाणी येतात वेगवेगळ्या वेळी. आपल्याला ते तसेच हवेत का, हा आपला कॉल दिग्दर्शक म्हणून असतो. कारण जसं कादंबरीमधलं 2-2 पानांचं वर्णन हे एका सिनेमा करायला घेतला की एका फ्रेममध्ये 10 सेकंदात संपतं, खरंय. तसं ते आहे की मी आणि तू बोलतो आहोत,
आणि तिथे अजून एक तिसरं माणूस आहे आणि मी तुला जर म्हणालो काहीतरी अपमान केला समजा, असा सीन आहे, तर तिसऱ्या माणसाची रिॲक्शन इथेच आपल्याला दिसली आहे. आता ती वेगळ्या सीनमध्ये परत तो जेव्हा बोलून दाखवेल त्यावेळेला ती हवे की नको आहे आपल्याला, हा कॉल घ्यावा लागतो. कारण हे दृकश्राव्य माध्यम आहे. लेखक लिहित असताना शब्दांच्या प्रेमात पडूनही काहीतरी लिहित आहेत असं आपल्याला जाणवतं कधी कधी. तर हे दोष असतात असं नाही, पण हे होणारच, कुणाचंही होणार. आपल्याला सगळं मांडायचं असतं, आपल्याला जे म्हणायचं असतं ते सगळं मांडायचं असतं आपल्याला, आणि त्यामुळे आपण लिहित जातो, आपण लिहितो. काही काही लेखक असं म्हणतात की माझ्या ह्याच्यात एक शब्दही बदलायचा नाही, असे लेखक असतात. आणि काही काही गिरीश कार्नाडांसारखे लेखक असतात, ते आत्तासुद्धा ह्या वयात सुद्धा ते तुम्हाला म्हणतात की तुला काही बदल लागले तर सांग, मला वाटलं तर मी वेगळं लिहूनही देईन वगैरे, असंही ते सांग. तर आता मुद्दा असा आहे की संहितेत बदल करताना काय करायचं. तर त्याचं एक साधं टेक्निक आहे. ते असं आहे की त्याला पहिलं संहितेला हो म्हणायला लागतं. म्हणजे येस, ॲक्सेप्ट इट फर्स्ट, ॲक्नॉलेज दॅट अँड देन सीक अ चेंज इफ रिक्वायर्ड. म्हणजे मी येस अँड किंवा येस बट असे दोन पर्याय आहेत त्याचे. समजा उदाहरणार्थ एखाद्या संहितेमध्ये असं असेल की शेवटच्या प्रसंगामध्ये कुठला तरी फ्लॅशबॅक द्यायचा आहे आपल्याला, पण मग तो फ्लॅशबॅक करण्यासाठी तो नट आता म्हातारा झाला आहे आणि तो फ्लॅशबॅक तरुणपणीचा आहे, हा चेंज शक्य नाही, असा टेक्निकल मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला तो चेंज करावा लागणार आहे. किंवा कधी कधी असं असतं, लेखकांनी लिहून ठेवलेलं असतं की एका प्रसंगामध्ये बाई रडते आहे, त्याच्यावर ब्लॅकआउट होतो, ओक्साबोक्शी रडत असते ती, आणि तिने जाऊन रिअलिस्टिक सेटअपमध्ये पुढल्या प्रसंगामध्ये वेगळ्या दिवशी 4 महिन्यानंतरच्या एका दिवशी तिच्या हसण्यावर नाटक म्हणजे प्रसंग सुरू होतो. आता ही रडणारी नटी आत जाणार, 20 सेकंदात साडी बदलून परत येणार, थांबणार तिथे येऊन आणि हसायला लागणार. हे आपल्याला म्हणजे हे पॉसिबल जर होत नसेल किंवा हे मुद्दामून आपण आपल्यावरचं हे चॅलेंज कशाला वाढवून घ्यायचं असं जर वाटलं, तर अशा स्वरूपाचे तांत्रिक बदल जर करायचे असतील तर आपल्याला मुळात ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे पहिल्यांदा की हे हवंय, हे करायचं आहे, पण मग ते कसं करायचं. मग आपण संपूर्ण स्क्रिप्टमध्ये साड्या बदलच काढून टाकले तर काय होईल उदाहरणार्थ. म्हणजे आपले पर्याय काय, आपल्याला पर्याय सुचायला लागतात. आपण जर येस म्हणालो तर, नाही म्हणालो तर हे काढून टाकायचा असा एकच पर्याय होतो. पण लेखकाने ते काहीतरी एका इंटिग्रिटीमधून लिहिलेलं असतं. लेखकाला त्याचं पण एक तादात्म्य त्या सगळ्याशी असतं, त्याने काहीतरी त्याच्यावर वेळ घातलेला असतो, त्याचा मेंटल त्याच्यावर काहीतरी आतमध्ये प्रोसेसेस होऊन ते आलेलं असतं. सो हे जर आपल्याला मान्य असेल की हा प्रसंग आणि हा प्रसंग हे सुसंगत आहेत, फक्त आपला मुद्दा काय आहे की इथे हा जो वेळ मिळतोय तो माझ्या दृष्टीने नीटचा नाही आहे, तर मग आपल्याला क्राफ्टमध्येच त्याला काहीतरी करता येईल, त्याला संहितेमध्ये जाऊन काही बदल करायची गरज नाही. पण हे करण्यासाठी आपल्याला पहिलं ॲक्सेप्ट करायला पाहिजे की येस. कधी कधी आपल्याला असं वाटतं की लेखकाने अमुक अमुक क्रमाने ते मांडलंय आणि मला ते त्या क्रमाने नको आहे, किंवा मला त्या मात्रेने त्या टाईमलाईन असते आपल्या नाटकाची, तर त्या नाटकाच्या टाईमलाईनवर मला हा मुद्दा इथे एवढाच हवा आहे, हा मुद्दा इथे एवढाच हवा आहे आणि तो पुढे कुठेतरी घेऊ आपण, म्हणून तुम्ही एडिट करून ते रिस्ट्रक्चर करता. तर अशा पद्धतीचं एडिटिंग म्हणजे संहिता ही तुम्हाला रिस्ट्रक्चर पण करता येते. अर्थात ह्या सगळ्यामध्ये लेखक अवेलेबल असेल तर त्याला इन्व्हॉल्व्ह करून घेतलं तर त्याच्या म्हणण्यातला जो महत्त्वाचा भाग असतो, जो अनसेड असतो, जो लिखाणात व्यक्त झालेला नसतो पुरेसा, पण त्याला काहीतरी म्हणायचं असतं आतून आणि ते बोललेला नसतो, ते पण आपल्याला त्याच्यामध्ये आणण्यात यशस्वी होऊ शकतो आपण. कधी कधी आपण एखादं नाटक सादर करतो ते काहीतरी वेगळ्या जाणीवांमधूनच सादर करतो. म्हणजे जसं मी सावल्या करत असताना मला चेतनला ट्रिब्यूट म्हणून ते करायचं होतं, पण सावल्या जसं आहे तसं मला सादर नव्हतं करायचं. सावल्याची जी इम्प्रेशन्स माझ्या मनावर आहेत ती मला सादर करायची. तर मी असं केलं की चेतनने सावल्या आधी एकांकिका स्वरूपात लिहिलं होतं आणि मग 2 अंकी केलं, तर का 3 अंकी केलं मला लक्षात नाही, पण ते 2 अंकी केलं. तर त्या 2 अंकीमध्ये 3-4 कॅरेक्टर्स वाढली होती,
कारण का तर त्याला ते दुबे सरांनी ते फॅसिलिटेट केलं होतं आणि त्या सगळ्या प्रोसेसमध्ये मग ते एक होलिस्टिक पिक्चर, त्या एकांकिकेमध्ये जो मुद्दा होता त्याचं एक मोठं पिक्चर त्यांनी खूप साकल्याने मांडलं होतं. पण एकांकिकेचं स्ट्रक्चर असं होतं की एक सीन आणि एका मुलीची सॉलिलोकी किंवा मोनोलॉग, आणि ते खूप मला लोभस वाटलं होतं की हे अशा पद्धतीने म्हणजे काहीतरी घडतंय आणि कोणाचं तरी आपण काहीतरी मनातलं ऐकतोय. तर ह्या 2 स्पेसेस मला फार महत्त्वाच्या वाटत होत्या आणि ते इम्प्रेशन माझ्या डोक्यात होतं. तर मी एकांकिकेच्या स्ट्रक्चरमध्ये 2 अंकी नाटकामधली जी पुढे वाढलेली कॅरेक्टर्स होती ती काढून 2 अंकी नाटकातलं एकांकिकेचं जे मटेरियल आहे ते अजून म्हणजे बलस्थान त्याला देणारं, बळ देणारं असं सगळं घेऊन त्याचा एक ढाचा तयार केला. आणि मग त्या 3 मुली, आजी, एक शेजारची मुलगी आणि आई, अशा 6 मुलींचं एक नाटक तयार केलं आणि ते सादर केलं. पण हे करत असताना मला ही संहिता एका वेगळ्या पद्धतीने एडिट करावी लागली. आपण कविता संग्रह एखादा घेतो की पाडगावकरांचा हा कविता संग्रह आणि त्याचं मी नाट्याविष्कार करणार आहे, तर तो करत असताना तुम्हाला त्या संग्रहामध्ये एक सुसंगतता शोधत शोधत तुम्ही काहीतरी करत असता आणि मग मध्ये कधीतरी तुम्हाला लक्षात येतं की ह्या कवितेच्या ह्या शेवटच्या 2 ओळी मला नसल्या तरी चालणार आहेत, कारण जे बोललं जातं आहे ते माझ्या मांडणीमध्ये आलं आहे उदाहरणार्थ, तर तुम्ही त्या काढून टाकता. पण अर्थात हे सगळं वेगवेगळ्या पद्धतीने हा कॉल घ्यावा लागतो, हा मुद्दा तुमच्या समोर येतो आणि मग तो तुम्हाला घेत असताना मुळात ते आवश्यक आहे हे मान्य करून मग त्याचा विचार करावा लागतो. ते आवश्यक नाही असं आपण म्हणून टाकलं की मग ते कट करणं हा एकच मुद्दा राहतो. तसं नाही करायचं. आता मला नाटक बसवण्याच्या प्रोसेसकडे यायचं आहे. आता संहितेचं सिलेक्शन तर झालं असं आपण म्हणलो, किंवा त्यातले बदल जे करायचे होते आवश्यक, जे सुरुवातीच्या काळातले ते करून झाल्यानंतर आता काय ढोबळमानाने काय स्टेप्स असतात नाटक बसवताना, म्हणजे पहिल्या प्रयोगापर्यंतच्या? ढोबळमानाने पाहायला गेलं तर आपण वाचनं करतो. मुळात पहिल्यांदा कलाकार निवडतो, कोण कलाकार असतील, मग त्यांच्याबरोबर वाचनं होतात. ह्याच्या आधी कदाचित असं होतं, म्हणजे कलाकार निवडीनंतर आपण त्यांना वाचून दाखवतो की हे नाटक आपण करणार आहोत. मग त्याच्यावर काहीतरी मतमतांतरं होतात, कोणाला ते खूप आवडतं, कोणाला काही आवडत नाही. एखादा माणूस म्हणतो मी काय हे नाटक करू शकत नाही, मला आवडत नाही आहे. मग तुम्ही कलाकारांची संख्या, माणसं ती सगळी ठरवता, तुमची फौज ठरते कोण असं, आणि मग तुम्ही त्याचं काम सुरू करता. तेव्हा तुम्ही वाचन करता, वाचनामध्ये काही गोष्टी तुम्ही फिक्स करत जाता आणि नंतर नेपथ्य रचना काय असेल ती एक जुजबी नेपथ्य रचना मांडून त्याच्यावर काहीतरी आरेखन करायला सुरुवात करतात, त्याचा आराखडा बसवायला सुरुवात करता आणि मग त्या आराखड्यामध्ये मग तांत्रिक गोष्टी हळूहळू यायला लागतात. कॉस्ट्युम्स येतात, तुमचं म्युझिक येतं, तुम्ही ते लेवल्स वगैरे जर प्लॅटफॉर्म वापरणार असाल तर त्या उंचीचा अंदाज येण्यासाठी तुम्ही त्या पद्धतीचं काहीतरी रचना करता. तुमचे सोफे असतील, तुमचं जे काही प्रॉप्स असतील नाटकामध्ये, त्या सगळ्याची कलाकारांना सवय व्हावी ह्या दृष्टीने तुम्ही काहीतरी करत जाता आणि मग तुमची या तांत्रिक तालमी होतात, मग रंगीत तालीम होते आणि मग शो होतो. असा एक टिपिकल प्रवास आहे. पण हा नाटक बसवण्याचा प्रवास आहे आणि मी नेहमी असं म्हणतो की मी नाटक उभं करतो. मला इथून फरक करावा असा वाटतो त्या प्रोसेसमध्ये. परत साचा मोडण्याचा मुद्दा आहे की प्रत्येक नाटक हे वेगळं काहीतरी तुम्हाला आव्हान देत असतं. ते एकासारखं एक उभं करता येत नाही, असं माझा अनुभव आहे स्वतःचा. आणि त्यामुळे मग हे दरवेळेला वेगवेगळं असू शकतं. म्हणजे एखाद्या नाटकामध्ये मी वाचन हा मुद्दाच ठेवत नाही, वाचायचं नाहीच काही. पहिली वाचनं करतायत, 15-20 दिवस लोक येऊन स्क्रिप्ट घेऊन बसलेत आणि ते वाचतायत, ह्या मुद्द्यालाच फाटा, हे नाहीच करायचं आपल्याला, असं असू शकतं. म्हणजे हे सहस्रचंद्र दर्शन म्हणून माझं जे नाटक होतं त्याच्यामध्ये मी असं केलं होतं की कलाकारांना स्क्रिप्टच माहिती नव्हतं आधी. त्यांना फक्त त्यांची कॅरेक्टर्स मी सांगितले की तू हे असं करतोयस, तू हे करतोयस, तू ते करतोयस, आणि मी त्यांची इम्प्रोव्हायझेशन्स घेत गेलो. आणि ही इम्प्रोव्हायझेशन्स, प्रसंग नाट्य, ही त्या नाटकामध्ये नसलेले सीन्स होते. अच्छा.
आणि त्यामुळे मी काय एक बुवा मोठा भाऊ म्हणून काय वागतो हे कळण्यासाठीचे मी 33 सीन्स त्या लोकांचे करून घेतले. 33 इम्प्रोव्हायझेशन्स. म्हणजे 1.25 महिना ही प्रोसेस अशी चालू होती. आणि तोपर्यंत त्यांना माहीतच नव्हतं की आपलं नाटक काय आहे. त्यांनी कोणी स्क्रिप्ट वाचलेलं नव्हतं. आणि मी त्यांना चिठ्ठ्या द्यायचो की तुला आज हे करायचंय, हे तू बोलू शकतोस, हे तू करू शकत नाहीस. उदाहरणार्थ एखाद्या माणसाला की तुला कितीही राग आला तरी तू शिव्या द्यायच्या नाहीस, तू त्याला हात लावायचा नाहीस, तू फटका मारू शकत नाहीस, असे नियम घालून देऊन मी त्यांना लोटायचो एका सिच्युएशनमध्ये. आणि ते वागायचे, ते वागत जायचे, काहीतरी करायचे. ह्या सगळ्या प्रकारामध्ये मी त्यांची भाषा कुठेच रेग्युलेट केली नाही. मी त्यांना सांगितलं तुम्हाला पाहिजे ते बोला, तुम्हाला कसं करायचं ते करा. मला त्यांना प्रवृत्ती समजून द्यायच्या होत्या आणि त्या त्यांना समजलेल्या होत्या. पहिल्या दिवशी आम्ही वाचायला घेतलं तेव्हा. तालमी सुरू होण्यापूर्वी दिग्दर्शक म्हणून तू काय तयारी करतोस? बऱ्याच गोष्टी असतात. एकतर संहिता तुमची एकदा अंतिम झाली की ही संहिता आपल्याला करायची, किंवा ती वाचणं, वारंवार ती वाचणं आणि तिचा अभ्यास करणं. अभ्यास हा वेगवेगळ्या पद्धतीचा असू शकतो. एक मुद्दा असा की प्रत्येक संहितेच्या प्रत्येक ओळीला, प्रत्येक गोष्टीला त्यातल्या प्रश्न विचारणं आणि त्या प्रश्नांमधून काही फॅक्ट्स आपल्या हाती लागतात, काही तथ्य, काही सत्य असे हातात लागतात आणि काही मात्र प्रश्न तसेच राहतात शेवटपर्यंत. आणि जसजशी आपण वाचत जाऊ तसं फॅक्ट्स आणि क्वेश्चन्स त्यातले काही क्वेश्चन्स हे फॅक्टमध्ये कन्वर्ट होत जातात. अशा पद्धतीचं एक आपलं त्याचं टिपणं काढणं, त्याच्याबद्दल विचारणं, त्याच्यावर काही प्रश्न नोंदवून ठेवणं. या प्रश्नांचा कधी आपल्याला मागोवा घेत बाहेरही जावं लागतं. म्हणजे काही रिसर्च करावा लागतो. जसं ऐतिहासिक नाटक एखादं असेल तर आपल्याला त्याच्यावर रिसर्च करावा लागेल की तो काळ काय होता, कसं होतं. आणि मग तो रिसर्च तर नेव्हर एंडिंग असतो, कारण मग ते प्रॉप्समध्ये, कॉस्ट्युम्समध्ये, मेकअपमध्ये सगळीकडे तो प्रश्न तुम्हाला सारखा सामोरा जायला लागतो. प्रत्येक ठिकाणी छोटा प्रश्न तुम्हाला पडत राहतो. तर हा सगळा अभ्यासाचा भाग आपल्याला सातत्याने करावा लागतो. आणि ज्या वेळेला आपण एखादा प्रश्न एखाद्या पात्राने दुसऱ्याला विचारला आहे किंवा एखादं पात्र दुसऱ्या पात्रावर चिडतं आहे, तर का इथे हे का होत आहे, कशासाठी होत आहे. सो दिग्दर्शकासाठी हे सगळे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये W क्वेश्चन्स, हू, व्हॉट, वेन, वेअर, व्हाय आणि फॉर व्हॉट हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे की जो हे सगळे प्रश्न तुम्हाला उकलून तुम्ही त्या नाटकाबरोबर काम करू शकता. हे जोपर्यंत उकलत नाहीत तोपर्यंत तुम्ही हाऊवर येऊ शकत नाही. बऱ्याचदा लोक हाऊपासून सुरुवात करतात की मी कसं करू, पण ते कसं करू ह्याचं उत्तर हे ह्या सगळ्या प्रश्नांच्या वाटेतून आहे. आणि मग आपल्याला ते कळतं की हे कसं हवंय आपल्याला. आणि मग मी मगाशी म्हणालो ते 2 फॅक्टर्स की माझ्या व्यवस्थेमध्ये काय काय शक्य आहे यातलं. मला अमुक हवंय, पण मला काय हवंय, काय मिळणार आहे, हाही मुद्दा असतो. तर ह्या सगळ्याची सांगड घालण्याकरता तुम्हाला त्या स्क्रिप्ट बरोबर थोडं, मी त्याला स्क्रिप्ट बरोबर राहणं म्हणतो, की स्क्रिप्ट बरोबर थोडं राहणं, त्याच्याबरोबर काही काळ घालवणं हे खूप गरजेचं आहे. ते तुमच्या आतमध्ये थोडंसं मुरांब्यासारखं आतमध्ये त्याचं काहीतरी झालं पाहिजे तयार. हे होत असताना एकीकडे तुमचा जर कलाकारांचा संच ठरला असेल तर त्या संचातल्या लोकांबरोबर तुम्हाला काही काम करावं लागतं. उदाहरणार्थ त्यांचे काही कम्फर्ट झोन्स असतात, ते शोधून घेणं, त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतात त्या शोधून घेणं, त्याच्याबद्दल त्याचा एक तपास करणं. की उदाहरणार्थ समजा मी तुला कास्ट करणार आहे, तर मला तुझं काय शेड्यूल असतं, तू किती बिझी असतेस, तुझं घरचे प्रेफरन्सेस काय आहेत, तू वेळा कुठल्या द्यायला शक्य आहेत तुला, हे सगळं पाहणं, ह्या सगळ्याची गणितं मांडत जाणं हे खूप गरजेचं असतं. आणि मग त्या सगळ्यातून आपण त्या सगळ्याचं एक जे हायर गणित आहे, म्हणजे ही सगळी जी बारीक सूत्र आहेत ती मांडत गेल्यानंतरच आपण त्यातलं काहीतरी महत्त्वाचं जे दिग्दर्शक म्हणून काम करायचं असतं त्या कामासाठी लागणारी सगळी साधन सामग्री गोळा करणं हे काम असतं तालमी सुरू होण्याआधी. त्याच्याशिवाय तालमी सुरू करता येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ मी कोणाला कास्ट करणार आहे
ह्याच्यावर खुश होऊन चालणार नाही. त्या माणसाबरोबर माझं नातं कसं बिल्ड करणार आहे हे पण आपल्याला गेज करावं लागतं. त्याच्याबरोबर 1-4 वेळा जाऊन कॉफी प्यावी लागते. तर आपल्याला कळतं की बाबा हे माणूस किती विम्झिकल आहे, काय आहे, काय पद्धतीने हे म्हणतं, कशाला हे नाही म्हणतं, कशाला शिव्या घालतं, कुठले ॲक्टर्स ह्याला आवडतात. एक एस्थेटिक व्हॅल्यू पण ह्याच्यामध्ये मॅच करावी लागते ना. बरोबर. असं नाही आहे की आपल्याला अमुक पद्धतीने करायचं आहे आणि आपण माणूस मात्र जुन्या जमान्यातला घेतला आहे. समजा आपण एका पद्धतीने करणार आहोत आणि ती पद्धत मॉडर्न आहे खूप, आणि एक माणूस मात्र आपण जुन्या जमान्यातला घेतला आहे ज्यांनी गाजवलं आहे त्यांचा काळ. तर आता त्यांनी जे गाजवलं आहे ते त्यांना अनलर्न करायला लावणार आहोत का आपण, का जे आहे तसंच वापरणार आहोत? तालमी सुरू करायच्या आधी हे सगळं जोपर्यंत आपल्याकडे असत नाही तोपर्यंत आपण त्या सुरूच करू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो असतो तो हा अश्युरन्स की आपण ह्या तालमींचा अल्टिमेटली प्रयोग पाहणार आहोत. म्हणजे तालमी सुरू करू, बघू काय होतं ते, असं नाही करतायत. आपल्याला त्याला एक फायनॅलिटी माहिती पाहिजे, आपल्याला सस्टेनन्सचं गणित त्याचं माहिती पाहिजे. म्हणजे विजयाबाई आणि श्रीराम लागू वगैरे यांचं रंगायनचे दिवस जे होते त्यांनी ठरवलेलं होतं की 6 प्रयोग आम्ही करणार. नवीन नाटक जे काही करू ते 6 प्रयोग आम्ही करणार. सो एव्हरीथिंग वॉज प्री प्लॅन्ड. आपल्याला पहिल्यापासून असं माहिती असतं की हे होणार आहे, हे नाही होणार आहे. मला ह्या नाटकाचे 100 प्रयोग करायचे. आत्ताच्या काळामध्ये आपण जर असा संकल्प सोडला की मला 100 प्रयोग करायचे तर तुम्हाला पॅरलल कास्टिंग करावंच लागणार. कारण का, तर तुम्हाला कमी कलाकार आणि त्यांची तेवढी एंगेजमेंट त्याच्यामध्ये करून घेणं म्हणजे तुमचं समीकरण, पुढलं जे समीकरण आहे ते तुमच्या आत्ताच्या डेटावर अवलंबून आहे. तुम्ही आत्ता काय सूत्र तयार केले आहेत. तुम्हाला ह्या नाटकाचे 100 प्रयोग करायचे आणि 3 आर्टिस्ट आहेत, तर ह्या 3 आर्टिस्ट बरोबर आपण इतके चांगले मॅच झालो पाहिजे किंवा त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत त्या आपल्याला इतक्या इन अँड आऊट माहिती पाहिजेत की आपल्या त्या संबंध डिझाईनचा त्या भाग होऊन बसतात आणि मग ते 100 प्रयोग करणं शक्य. कास्टिंग हा महत्त्वाचा भाग वाटतो मला या सगळ्यात. तुम्ही दिग्दर्शक म्हणून जेव्हा व्हिज्युअलाइज करता आपलं नाटक तेव्हा योग्य ॲक्टर मिळणं, तर कास्टिंगचे तुझे काय निकष आहेत? माझे असे फिक्स्ड निकष नाही आहेत. पहिली गोष्ट, माझा एक निकष आहे जो असा की माझं त्या माणसाबरोबर काहीतरी नातं तयार व्हायला पाहिजे. म्हणजे नुसतं काम दिलंय आणि तो माणूस येऊन काम करतोय हे मला तितकंसं कम्फर्टेबल नसतं. पण एक काहीतरी लेवलवर आपण एकमेकांना काय म्हणूया चांगलं एक रिस्पॉन्ड करतो आहोत, काहीतरी आपले सूर जुळत आहेत, असा मुद्दा जर असेल तर मला ते जास्त कम्फर्टेबल असतं. अर्थात हा माझा कम्फर्ट झोन आहे. पण एक जेनेरिक बघायला गेलं तर लोक काय करत असतील की वय म्हणजे बाह्य स्वरूप त्या कॅरेक्टरचं ते कधी कधी संहितेत लिहिलेलं असतं आणि कधी कधी आपल्याला इमॅजिन करून ते मांडावं लागतं. तर त्या स्वरूपानुसार मग त्यांची वयं असतील, ते जे काय असेल त्याप्रमाणे आपण ते बाह्य स्वरूप बघत बघत आपण कास्टिंग करतो. धंदेवाईक नाटकामध्ये बुकिंग हा मुद्दा असू शकेल की कोणाला बुकिंग आहे, काय कोणाच्या जीवावर नाटक चालेल, असेही मुद्दे असू शकतील. एखाद्या संस्थेबरोबर काम करताना अनेकदा असं असतं की हे आमच्याकडे हे ॲक्टर्स आहेत, यांना घेऊन करा. म्हणजे त्यांच्यात तुम्हाला शोधावं लागतं की कोण तसं आहे असं. तर असं प्रत्येक दिग्दर्शकाचं वेगवेगळं असू शकेल. पण माझ्यासाठी विचारशील तर मला त्या संहितेकरता काहीतरी वेगळा कॉल येतो आतून. म्हणजे आपण त्या संहितेबरोबर राहायला लागल्यानंतर ती संहिता आपल्याला सांगायला लागते की ह्याचं कास्टिंग तू कसं कर. अनेकदा असं होतं की आता काजव्यांचा गावचं उदाहरण जर दिलं तर काजव्यांचा गावचं कास्टिंग करत असताना मला सगळ्यांचे डोळे हे मॅच करण्याचं काहीतरी डोक्यात आलं. कारण का, तर ते एकमेकांकडे बघणार आहेत, ते सातत्याने एकमेकांशी इंटरॅक्ट होणार आहेत आणि सातत्याने ते एकमेकांबरोबर काहीतरी करणार आहेत. आणि मला त्या नाटकाचं स्ट्रक्चर म्हणून ते तसे सीन्स, रिअलिस्टिक सीन्स एकमेकांबरोबरचे हे दिसायला लागले आणि म्हटलं की ही माणसं खरी कशातून होतील तर ती डोळ्यातून होतील. आणि म्हणून मी डोळ्यांचं समीकरण बांधायला सुरुवात केली की
एखादी व्यक्ती ही आई आहे तर त्या आईचा मुलगा म्हणून ह्या माणसाचे डोळे काय आहेत, त्याचे जे प्रवृत्ती आहेत त्याच्यामध्ये ते डोळे त्याला साथ देतात का किंवा ते चकवतात का आपल्याला. ह्याचे डोळे तर साधे आहेत, बावळट आहेत, पण तो वाट लावतोय सगळ्याची, असं काहीतरी आहे का. असं काही जी महत्वाची कॅरेक्टर्स आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी एक मिस्टिक एलिमेंट आहे का डोळ्यांमध्ये, गूढपणा आहे का, असे काही फॅक्टर्स. म्हणजे मी जे मगाशी म्हणालो की ते फॅक्ट्स आणि क्वेश्चन्स, त्या सगळ्या माझ्या अभ्यासातून मला असं कळत गेलं की ह्या पात्राचे डोळे कसे असायला हवेत. आणि मी डोळ्यांमधून कास्टिंग करत गेलो. आता हा माझा प्रायमरी हे असतो, पूल असतो. पहिल्यांदा ओढतं काय तर डोळे. मग पुढे जाऊन त्या संहिता, आता ह्या संहितेला ते होतं की डोळे ओढतायत. दुसऱ्या एखाद्या संहितेकरता मला म्हणजे जसं शिल्लक असेल तर शिल्लकमध्ये मला तो जो त्याच्यामध्ये एक परत कुटुंबाची कथा आहे. नोकरी गेलेला बाप आणि त्याची वसवस संबंध सिस्टीमबद्दल चालू आहे, पण तो व्यक्त करू शकत नाही असा. तर त्रासिक चेहऱ्याचा माणूस मला हवा, पण तो शांत आहे. त्रासिक चेहरा म्हणजे चिडलेला त्रासिक नाही. ह्याला काहीतरी भयंकर पेन आहे का आयुष्यामध्ये, असा प्रश्नच निर्माण व्हावा असा चेहरा मला हवा होता त्या माणसाकडे. आणि त्या माणसाचा अख्खा जो कुटुंबाचा जो काबिला आहे त्याचा, म्हणजे काय 4 माणसं, ती मात्र स्थिर हवी होती मला. म्हणजे हा माणूस अत्यंत असा चेहरा खूप हे असलेला, आणि इतर 4 जण मात्र अत्यंत तजेलदार स्थिर चेहऱ्याची अशी पाहिजेत, असं एक डोक्यात आलं. आणि मी शोधायला लागलो आणि मग मिळत गेले लोक, असं असतं. सो रिअलिस्टिक नाटक आहे, फॅमिली असेल. सावल्या फॉर एक्झाम्पल, तर सावल्यामध्ये असं आहे की त्यातली एक मुलगी आहे, तिला आजीसारखं म्हणते, स्वतःचं रूप बघा, काय ध्यान आहे, लग्न करायचं म्हटलं तर लग्न सुद्धा होणार नाही. मग आजी गोरी चिट्टी एकदम अशी टिपिकल कोकणस्थ ब्राह्मण, अशी घारी बिरी गोरी अशी मुलगी बाई आहे. तर काही 2 मुली तशा आहेत आणि एक मुलगी मात्र आईसारखी सावळी आहे असं. मग ते कास्टिंग तुम्हाला रिलेटिव्ह कोण कोणासारखं आहे, कोण कसं आहे, आणि ह्या सर्व फॅक्टर्सचं तुम्हाला अल्टिमेटली तुमच्या समीकरणात काही मिळणार आहे का. जसं काजव्यांचा गावमधली 2 भावंड ही सावळ्या वर्णाकडे जातात, ती वडिलांवर गेलेत असं आपण धरलं. आणि तर ती 2 पात्र जी आहेत त्यांना थोडी सापत्न वागणूक आहे घरामध्ये, की ते थोडेसे सावळे. म्हणजे हा आपण फॅमिलीजमध्ये पाहिलेला मुद्दा हा आपण इथे ऍक्च्युअल म्हणजे घडवतो तिथे ना, त्यामुळे त्याला ते ह्या मर्यादा तोडायचं काम आपलं कास्टिंग करत असतं.